नमस्कार. आज आपण प्राथमिक आर्थिक क्रिया उपघटक मासेमारी या विषयाची माहिती आज आपण घेणार आहे. सुरुवातीला आपण एक दोन तीन व्हिडिओ पाहूया. रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या सीमेवर असलेल्या पंगेरे खाडीवरचा हा पूल. स्थानिकांची ही लगबग पाहून त्यांनी पूल दुरुस्तीला काढला तर नाही ना असं कदाचित तुम्हाला वाटेल. मात्र ही पूल दुरुस्ती नाही तर डोल लावून केली जाणारी मासेमारी आहे. पावसाळ्यात भरतीच्या वेळी खाडीच्या मुखाजवळ पाण्याचा प्रवाहाचा वेग वाढतो, त्यामुळे मच्छीमार खाडीच्या मुखाजवळ जाळी लावतात आणि मासेमारी करतात. आमच्या पंजोबा वडिलांपासून ही पारंपरिक ही पद्धत आहे आणि जवळजवळ आम्ही म्हणजे मला आज 55 वर्ष होत आली आहेत, तरी मी वयाच्या तिसरी असतेपासून मी मच्छीमारीचा हा माझा व्यवसाय आहे. हे आमचा पारंपरिक मच्छीमारीचा व्यवसाय आहे आणि हे आम्ही डोळी लावून मच्छी पकडतो. इथे या ब्रिज वरती आम्हाला ते बोयरा, शेतक, रेणवी, तांबोसा, भानोशी, ताव ज्याला तावज बोलतात अशा प्रकारचे मला मच्छी मिळते इथे. सध्या पावसामुळे कोकणातल्या खाड्यांचा रंग बदललाय आणि खाड्यांच्या विस्तीर्ण पात्रात मच्छीमारांची तपस्या सुरू आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण मासे गळाला लागावे म्हणून मच्छीमारांना तासनतास वाट पाहावी लागते. आणि जेव्हा ही तपस्या फळाला लागते तेव्हा मच्छीमारांची चांगलीच चांदी होते. कोकणात गरवणे नावानं हा मासेमारीचा प्रकार ओळखला जातो. पारंपरिक मासेमारी जी आहे ही केली जाते खाड्यांच्या प्रदेश असतील, खाड्यांच्या मुखालगत समुद्र किनाऱ्यापासून जवळच्या प्रदेशांमध्ये अशी पारंपरिक पद्धतीची मासेमारी जी आहे ही मासेमारी केली जाते. हा प्रकार सुद्धा पारंपरिक मासेमारी पद्धतीचाच आहे. किनाऱ्यालगत किंवा खाड्यांच्या प्रदेशांमध्ये नद्यांचे मुख्य ज्या ठिकाणी आहेत, नदी ज्या ठिकाणी समुद्राला मिळालेली आहे किंवा नद्या ज्या ठिकाणी समुद्राला मिळालेल्या आहेत अशा प्रदेशांमध्ये ही मासेमारी केली जाते. रेट आमचा नसतो राहुल मिरा येणा. बाहेर पक्के जा पश्चिम बंगाल या राज्यामध्ये
जवळच्या प्रदेशांमध्ये असे हे जे मासे जे आहे पकडले जातात. नंतर काही प्रदेशांमध्ये व्यापारी तत्वाची जी मासेमारी जी आहे ही मासेमारी केली जाते, जे या ठिकाणी आधुनिक बोटी किंवा शीतगृहे यांचा पूर्णपणे वापर करून आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून ही जी मासेमारी जी आहे ही मासेमारी केली जाते. हा जो व्हिडिओ जो आहे अटलांटिक महासागर जो आहे, अटलांटिक महासागरामध्ये खोल समुद्रामध्ये जाऊन केली जात असणारी ही जी मासेमारी मासेमारी जी आहे या हा जगाचा नकाशा आहे. आणि या ठिकाणी जी मासेमारी जगातील कोणकोणत्या प्रदेशांमध्ये केली जाते हे या नकाशामध्ये दाखवलेले आहे. निळा रंग जो आहे समुद्र किनाऱ्यालगत या निळा रंगाने ही जी मासेमारी जी आहे मासेमारी करणारे जे प्रदेश जे आहेत हे प्रदेश दाखवलेले आहे. आता कोणत्या प्रदेशांमध्ये मासेमारी केली जाते ते पहा. या ठिकाणी हा जो युरोपचा वायव्य किनारा जो आहे या किनाऱ्यालगत मासेमारी व्यवसायाचा विकास जो आहे हा विकास झालेला आहे. आणि त्याचबरोबर अमेरिका खंडाचा उत्तर अमेरिका खंड जे आहे या उत्तर अमेरिका खंडाचा ईशान्य किनारा या ईशान्य किनाऱ्यालगत म्हणजे अटलांटिक महासागर जो आहे अटलांटिक महासागरामध्ये मासेमारी व्यवसायाचा विकास झालेला आहे. म्हणजे त्या ठिकाणी असणारे जे देश आहेत म्हणजे अमेरिका उत्तर अमेरिकेतील संयुक्त संस्थाने कॅनडा हे जे देश आहेत म्हणजे ज्या ठिकाणी न्यू फाउंडलंड बेट आहे या न्यू फाउंडलंड किनाऱ्यालगत हा जो मासेमारी व्यवसाय जो आहे या व्यवसायाचा विकास झालेला आहे. आणि त्याचबरोबर पश्चिम युरोपीय जे देश आहेत या पश्चिम युरोपीय देशांचा वायव्य किनारा जो युरोपचा वायव्य किनारा या वायव्य किनाऱ्यालगत ही जी मासेमारी जी आहे
व्यापारी तत्वावरची मासेमारी, या मासेमारीचा विकास जो आहे हा विकास झालेला आहे. या ठिकाणी डॉगर बँक युरोपच्या किनाऱ्यालगत जो उत्तर समुद्र जो आहे या उत्तर समुद्रालगत डॉगर बँक हे जगातील सर्वात मोठे मासेमारीचे क्षेत्र जे आहे हे क्षेत्र त्या ठिकाणी आहे. म्हणजे त्या ठिकाणी असणारी विस्तृत अशी समुद्रबुट जमीन ही त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे त्या भागामध्ये मासेमारी व्यवसायाचा विकास झालेला आहे. त्याचबरोबर उत्तर अमेरिकेचा जो वायव्य ईशान्य किनारा आहे या ईशान्य किनाऱ्यालगत ग्रँड बँक, सायबर बँक आणि जॉर्जेस बँक असे तीन प्रमुख मासेमारीचे क्षेत्र आहेत. या ठिकाणी सुद्धा विस्तृत भूखंड मंच समुद्रबुट जमीन निर्माण झालेली आहे. उत्तर समुद्र किनारा हा त्या ठिकाणी आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा मासेमारी व्यवसायाचा विकास जो आहे हा विकास हा झालेला आहे. तसेच जो पॅसिफिक महासागर जो आहे या पॅसिफिक महासागराच्या किनाऱ्यालगत म्हणजे जपान, चीन हे जे देश जे आहेत, कोरिया हे देश, या देशांच्या किनाऱ्यालगत मासेमारी व्यवसाय जो आहे या व्यवसायाचा विकास जो आहे हा विकास झालेला आहे. जपानच्या किनाऱ्यालगत ओक्टस्क नावाचा शीत प्रवाह येतो आणि त्या शीत प्रवाहामध्ये अनेक असे छोटे जीव उत्तरेकडून वाहत येतात आणि मग ते माशांना खाद्य म्हणून त्या ठिकाणी उपयोग ठरतात आणि त्यामुळे या जपानच्या किनाऱ्यालगत मासेमारी व्यवसाय जो आहे या व्यवसायाचा विकास हा झालेला आहे. ऑस्ट्रेलियाचा जो आग्नेय किनारा आहे या आग्नेय किनाऱ्यालगत या मासेमारी व्यवसायाचा विकास जो आहे हा विकास झालेला आहे. त्याचबरोबर उत्तर अमेरिका आणि दक्षिण अमेरिका या खंडाचा जो पश्चिम भाग जो आहे, पश्चिम किनारपट्टी जी आहे, या पश्चिम किनारपट्टीवरती या मासेमारी हा जो व्यवसाय जो आहे या व्यवसायाचा विकास झालेला आहे. ज्या ठिकाणी संयुक्त संस्थानातील कॅलिफोर्निया हा जो प्रदेश जो आहे या ठिकाणी मासेमारी व्यवसायाचा जास्त विकास झालेला आहे. या ठिकाणी जी काही नद्यांचे मुखे जे आहेत या मुखालगत काही ठराविक काळामध्ये मासे अंडी घालण्यासाठी येतात आणि मग त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये माशांची पकड जी आहे ही पकड केली जाते. जसे या काही ठराविक क्षेत्रामध्ये जगामध्ये समुद्र किनाऱ्यालगत मासेमारी व्यवसायाचा जो विकास जो आहे हा विकास हा झालेला आहे. त्यानंतर आता आपला जो नकाशा जो आहे आपल्या पुस्तकामध्ये लिहिला नकाशा, या नकाशाचे आपण वाचन केलेले आहे आणि त्याच्या आधारे काही आपल्याला प्रश्न विचारलेले आहे की पहिला प्रश्न असे ग्रँड बँक मासेमारी क्षेत्र उत्तर अमेरिका खंडाच्या कोणत्या किनाऱ्यावरती आहे. तर अमेरिका खंडाच्या ईशान्य किनाऱ्यावर हे ग्रँड बँक हे मासेमारीचे क्षेत्र आहे. युरोप खंडाच्या डॉगर बँक क्षेत्रात मासेमारी मोठ्या प्रमाणावर का होत असावी, तर उत्तर आहे की भूखंड मंच त्या ठिकाणी आहे, उष्ण आणि थंड सागरी प्रवाह त्यांचा संगम त्या ठिकाणी झालेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये प्लवंग किंवा प्लवक माशांना आवडणारे खाद्य आहे याची वाढ त्या ठिकाणी होत असते. त्या युरोपचा जो किनारा जो या किनाऱ्यालगत विस्तारित असे भूखंड मंच हे निर्माण झाले, समुद्रमुट जमीन जगातलं सर्वात मोठं समुद्रमुट जमिनीचं क्षेत्र किंवा भूखंड मंचचं क्षेत्र जे आहे हे युरोप खंडाच्या किनाऱ्यावरती निर्माण झालेलं आहे. म्हणजे आइसलँड बेटापासून ते आफ्रिकेच्या वायव्य किनाऱ्यापर्यंत विस्तारित असं हे भूखंड मंच हे त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. म्हणजे समुद्र किनारा उत्तर आहे आणि उत्तर असल्यामुळे त्या ठिकाणी काय होतं तर समुद्र किनाऱ्याची जी खोली जी आहे ही खोली साधारणतः 100 फॅदम पर्यंत ही समुद्र किनाऱ्याची खोली असते आणि 100 फॅदम पर्यंत समुद्र किनाऱ्याची खोली असल्यामुळे सूर्यकिरण जे आहे ते सूर्यकिरण त्या ठिकाणी समुद्राच्या तळभागापर्यंत पोहोचतात. समुद्राच्या पाण्याचे तापमान 20 अंश सेल्सिअस पर्यंत राखले जाते आणि माशांना आवडणारे जे प्लवंग किंवा प्लॅक्टन हे जे शेवाळ जे आहे या शेवाळाची निर्मिती होते आणि मग त्या ठिकाणी हे मासे जे आहेत हे मासे खाण्यासाठी त्या ठिकाणी ते येतात प्लवंग आणि त्या प्रदेशामध्ये मासेमारी व्यवसायाचा विकास जो आहे हा विकास त्या ठिकाणी होत असतो. जो गल्फस्ट्रीमचा उष्ण प्रवाह जो आहे हा उष्ण प्रवाह हा त्या ठिकाणी म्हणजे युरोपच्या पश्चिम किनाऱ्यालगत गेलेला आहे आणि त्याचबरोबर शीतकटिबंधातून येणारा कॅनरीचा शीत प्रवाह हा युरोपच्या खंडाच्या किनाऱ्यालगत आलेला आहे आणि दोन्ही प्रवाहांचा संगम त्या ठिकाणी झाल्यामुळे या प्लवंगची सुद्धा निर्मिती त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये झालेली आहे आणि त्यामुळे या युरोपच्या किनाऱ्यालगत
डॉगर बँकेच्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मासेमारी जी आहे या मासेमारी केली जात आहे. त्यानंतर ऑस्ट्रेलिया खंडाच्या कोणत्या भागात मासेमारीचा विकास झालेला आहे तर आग्नेय किनारा जो पॅसिफिक महासागर जो आहे या पॅसिफिक महासागराच्या किनारेलगत म्हणजे ऑस्ट्रेलियाच्या आग्नेय किनारेलगत ही मासेमारी जी आहे तिचा विकास झालेला आहे. तर चौथा आफ्रिका खंडाच्या पूर्व किनारपट्टीपेक्षा पश्चिम किनारपट्टीवर मासेमारी क्षेत्र का जास्त आहे तर आफ्रिका खंडाचा जो पूर्व किनारा जो आहे या पूर्व किनाऱ्यावरती भूखंड मंचाचे प्रमाण कमी आहे. म्हणजे कोठे भूखंड मंच निर्माण होते तर ज्या ठिकाणी समुद्र किनाऱ्याचा उतार मंद स्वरूपामध्ये आहे त्या ठिकाणीच भूखंड मंच निर्माण होते. उथळ समुद्र किनारा ज्या ठिकाणी निर्माण होतो त्या ठिकाणी भूखंड मंचाची निर्मिती होते. आफ्रिका खंडाचा जो पूर्व किनारा जो आहे या पूर्व किनाऱ्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये खंडांत उतार तीव्र स्वरूपाचा निर्माण झालेला आहे. आपण गेल्या वर्षी याचा अभ्यास केलेला आहे की आफ्रिका खंड या आफ्रिका पठार जे आहे ज्वालामुखीय पठार आहे आणि या पश्चिम किनाऱ्यालगत याचा उतार जो आहे हा उतार जास्त प्रमाणामध्ये निर्माण झालेला आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणी खोल समुद्र किनारा आहे. त्या तुलनेने आफ्रिकेचा पश्चिम किनारा जो आहे हा किनारा मंद उताराचा आहे आणि त्या ठिकाणी भूखंड मंच हे निर्माण झालेले आहे. समुद्रगुप्त जमिनीची निर्मिती झालेली आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणी मासेमारीचे क्षेत्र जे आहे हे क्षेत्र जास्त आहे. त्यानंतर ग्रीनलँडच्या दक्षिण किनारपट्टीवर मासेमारी केली जाते कारण सांगा. तर ग्रीनलँड हे बेट जे आहे अटलांटिक महासागरामध्ये आहे आणि त्या ठिकाणी या ग्रीनलँड बेटाच्या दक्षिणेकडे मासेमारीचा विकास जो आहे विकास जास्त झालेला आहे. त्या ठिकाणी असणारे न्यू फाउंडलँड बेट जे आहे या बेटाच्या प्रदेशामध्ये मासेमारी क्षेत्र जे आहे क्षेत्र जास्त आहे. आणि या ठिकाणी विस्तारित अशी समुद्रगुप्त जमीन आहे. मी त्या ठिकाणी असणारा हा अपेलेशन पर्वत घडी पर्वत आहे आणि घडी पर्वताच्या किनाऱ्यालगत समुद्रगुप्त जमिनीचा विस्तार जो आहे हा विस्तार जास्त असतो. त्यामुळे त्या ठिकाणी समुद्रगुप्त जमिनीचा विस्तार जो आहे हा विस्तार जास्त आहे. आणि त्याचबरोबर या ग्रीनलँडच्या दक्षिण टोकाजवळ लॅब्रोडरचा शीत प्रवाह आणि विषुवृत्तावरून गेलेला की सुरुवातीला जो विषुवृत्तीय प्रवाह आहे त्यानंतर सारगोसा असं नाव आहे आणि त्यानंतर त्याला गल्फ स्ट्रीम असं नाव दिलेलं आहे. हा गल्फ स्ट्रीमचा उष्ण प्रवाह आणि लॅब्रोडरचा शीत प्रवाह ग्रीनलँड बेटाच्या दक्षिणेकडे एकत्र आलेले आहेत आणि त्यामुळे त्या ठिकाणी जे पाणी जे आहे हे पाणी किंवा त्या पाण्याचे तापमान जे आहे तुम्हाला मागे सांगितल्याप्रमाणे 20° C पर्यंत तयार होते आणि त्यामुळे त्या ठिकाणी माशाच्या समुद्राच्या पाण्यामध्ये वेगवेगळ्या प्लवकांची वेगवेगळ्या शेवाळांची निर्मिती होते की ती प्लवक किंवा प्लवंग माशांना आवडणारे असतात आणि त्यामुळे त्या ठिकाणी मासेमारी हा जो व्यवसाय जो आहे या व्यवसायाचा विकास जो आहे हा विकास झालेला आहे. म्हणजे त्या ठिकाणी गल्फ स्ट्रीमचा उष्ण प्रवाह आणि लॅब्राडोरचा शीत प्रवाह एकत्र आलेले त्यांचा संगम झालेला आहे. आता पुढे आपण हा जो व्यवसाय जो आहे या व्यवसायासाठी आवश्यक घटक कोणकोणते आहेत किंवा या व्यवसायावर परिणाम करणारे घटक कोणकोणते आहेत. हे दोन प्रकारचे घटक आहेत, एक प्राकृतिक घटक आणि दुसरे मानवी घटक. असे दोन प्रकारचे घटक या मासेमारी व्यवसायासाठी आवश्यक आहेत किंवा त्यावरती ते परिणाम करतात. प्राकृतिक घटक कोणकोणते आहेत तुम्हाला सांगितल्याप्रमाणे भूखंड मंच, उष्ण व सागरी थंड सागरी प्रवाह, समशीतोष्ण व थंड हवामान, किनारेलगत नापीक खडका जमीन, इतर व्यवसायाची कमतरता, दंतूर किनारा आणि जहाज बांधणीसाठी मऊ लाकडांचा वनप्रदेश जर असेल तर अशा प्रदेशांमध्ये ही जी मासेमारी जी आहे या मासेमारीचा विकास होतो. व्यापार तत्वाची जी मासेमारी जी आहे या मासेमारीचा विकास होतो. त्याचबरोबर मानवी घटकांमध्ये मासेमारीसाठी आधुनिक तंत्रज्ञान आवश्यक आहे. हे तंत्रज्ञान खरेदी करण्यासाठी भांडवलाची उपलब्धता, मोठमोठी जहाजे तयार करण्यासाठी भांडवलाची आवश्यकता असते. पारंपरिक कौशल्याची गरज आहे. जगातील काही असे देश आहेत की ते दर्यावरती देश आहेत, त्यांच्याकडे हे मासेमारीचे पारंपरिक कौशल्य आहे. त्यामुळे त्या ठिकाणी मासेमारी व्यवसायाचा विकास झालेला आहे. जपान, चीन, कोरिया यासारखे जे देश आहेत या देशांमध्ये पारंपरिक कौशल्य आहे. किंवा युरोपमध्ये असणारा
पोर्तुगाल वगैरे हा जो देश जो आहे हा दर्यावरती देश आहे आणि त्यामुळे ते त्या ठिकाणी मासेमारी व्यवसायाचा विकास जो आहे हा विकास झालेला आहे. ज्या प्रदेशामध्ये दाट लोकसंख्या म्हणजे दाट लोकसंख्या जर असेल तर आपोआपच बाजारपेठ जी आहे ती बाजारपेठ निर्माण होते आणि मग माशांना त्या ठिकाणी जास्त मागणी वाढते आणि मासेमारी व्यवसायाचा विकास होतो. माशा नाशवंत पदार्थ आहे आणि मग त्याचा साठा करण्यासाठी शीतगृहांच्या सोयीची आवश्यकता ही असते. म्हणजे हे मानवी घटक आणि प्राकृतिक घटक भूखंड मंच. भूखंड मंच म्हणजे काय? तर समुद्र किनारा हा उथळ असावा, मंद उताराचा असावा. समुद्र किनाऱ्याची खोली 100 फॅदम पर्यंत म्हणजे 180 मीटर पर्यंत समुद्र किनाऱ्याची खोली असेल तर त्या ठिकाणी हे जे माशांना आवडणारे खाद्य जे आहे लवंग किंवा प्लॅक्टन याची निर्मिती होते आणि त्या ठिकाणी या मासेमारी क्षेत्राचा विकास होतो. म्हणजे असे भूखंड म्हणजे तुम्हाला मागे सांगितलं की डॉगर बँक, ग्रँड बँक, जॉर्जेस बँक या ठिकाणी अशी विस्तार अशी भूखंड मंच निर्माण झालेली आहेत. जपानच्या किनाऱ्यात पॅसिफिक महासागरामध्ये भूखंड मंच निर्माण झालेले आहे किंवा ज्या ठिकाणी कॅलिफोर्नियाच्या किनाऱ्यागत विस्तार असे भूखंड मंच निर्माण झालेले आहे. त्या ठिकाणी ही जी मासेमारी जी आहे या मासेमारीचा विकास होतो. आपल्या भारताची जी पूर्व किनारपट्टी जी आहे या पूर्व किनारपट्टीवर सुद्धा भूखंड मंचाची निर्मिती झालेली आहे. बघा जो ओरिसाचा जो किनारा जो आहे या किनाऱ्याचं नावच आहे उत्खल. उत्खल समुद्र किनारा, उत्खल म्हणजे वर उचललेला असा समुद्र किनारा. आपल्या राष्ट्रगीतामध्ये बघा उत्खल असा शब्द आहे की उत्खल. ओरिसाचा जो समुद्र किनारा जो आहे हा किनारा उत्खल समुद्र किनारा आहे, वर उचलणारा असा समुद्र किनारा आहे. भारताच्या पूर्व किनारपट्टीवरती ही जी मासेमारी जी आहे या मासेमारीचा विकास झालेला आहे. मग असं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं की पश्चिम बंगाल हे जे राज्य जे आहे या राज्यामध्ये जी पारंपरिक पद्धतीने जी मासेमारी जी आहे ही मासेमारी मोठ्या प्रमाणामध्ये केली जाते. म्हणजे गंगा नदीचा जो जगातला सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश आहे, सुंदरबनचा त्रिभुज प्रदेश, गंगा, ब्रह्मपुत्रा ही जी नद्या ज्या नद्या ज्या आहेत या नद्यांच्या मुखालगत ही जी मोठ्या प्रमाणामध्ये मासेमारी जी आहे ही मासेमारी केली जात आहे. तुम्हाला सांगितलं की उष्ण आणि सागरी प्रवाह, उष्ण सागरी प्रवाह आणि थंड सागरी प्रवाह ज्या ठिकाणी एकत्र येतात त्या ठिकाणी या मासेमारीचा जो विकास जो आहे हा विकास हा झालेला आहे. एक रपशिमचा उष्ण प्रवाह आहे, ओक्टस्कचा शीत प्रवाह आहे किंवा कॅनरीचा शीत प्रवाह आहे, लॅब्रोडरचा शीत प्रवाह आहे. या प्रवाह ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी संगम झालेला आहे अशा ठिकाणी मासेमारी व्यवसायाचा विकास जो आहे हा विकास झालेला आहे. आणि किनाऱ्यालगत जर नापीक जमीन जर असेल, खडकाळ जमीन जर असेल तर लोक इतर व्यवसायांची कमतरता जर असेल तर लोक आपोआपच मासेमारी व्यवसायाकडे वळतात. आपल्या कोकणामध्ये मासेमारीचा विकास जास्त का झालेला आहे, कोकणातील लोक हे मासेमारी का करतात तर कोकणची जमीन जी आहे ही ज्या ठिकाणी ओबडधोबड तीव्र उताराचा त्या ठिकाणी जमीन आहे आणि शेतीचा विकास जो आहे हा विकास कमी झालेला आहे आणि लोकांना व्यवसायाची कमतरता असल्यामुळे लोक हे मासेमारीकडे वळलेले आहेत. दंतूर समुद्र किनारा, तर दंतूर समुद्र किनारा म्हणजे काय? तर ज्या समुद्र किनाऱ्यात आखात आणि भोशिरे यांची निर्मिती झालेली आहे असा समुद्र किनारा म्हणजे दंतूर समुद्र किनारा. या दंतूर समुद्र किनाऱ्याचा उपयोग काय होतो? तर दंतूर समुद्र किनारा ज्या ठिकाणी निर्माण झालेला आहे त्या ठिकाणी जहाजे नांगरणे म्हणजे जहाजे उभी करण्यासाठी या किनाऱ्याचा उपयोग होतो आणि मग त्या ठिकाणी आपोआपच ही जी मासेमारी जी आहे या मासेमारीचा विकास होतो. म्हणजे बंदरांची निर्मिती होते. ज्या ज्या ठिकाणी दंतूर समुद्र किनारा आहे त्या ठिकाणी नैसर्गिक बंदरे जी आहेत या नैसर्गिक बंदराची निर्मिती होते. म्हणजे आपल्या जवळच बघा या ठिकाणी आता आपण महाबळेश्वरपासून आपण पश्चिमेकडे गेलो की जवळच हर्णे नावाचे बंदर आहे, मासेमारीसाठी प्रसिद्ध असणारे बंदर आहे. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी मासेमारी केली जाते. दंतूर समुद्र किनारा आहे आपला, पश्चिम किनारा दंतूर आहे, त्यामुळे त्या ठिकाणी अनेक नैसर्गिक बंदरांची निर्मिती जी आहे ही निर्मिती झालेली आहे. रत्नागिरीचा समुद्र किनारा दंतूर आहे, मुंबईचा समुद्र किनारा पूर्णपणे दंतूर आहे. त्या ठिकाणी ही नैसर्गिक बंदरे ही निर्माण झालेली आहे. आणि मऊ लाकडांचा जर प्रदेश जर असेल तर त्या ठिकाणी आपोआपच जहाजे तयार करण्यासाठी या लाकडाचा उपयोग जो आहे हा उपयोग करता येतो. काल आपण बघितलं की जो मऊ लाकडांची जी वने जी आहेत ती कुठे आहेत?
तर उत्तर गोलार्धामध्ये आहेत, म्हणजे युरोपचा जो उत्तरेकडचा भाग आहे, कॅनडाच्या उत्तरेकडे भागामध्ये तैगा सुचिपर्णी वने हे त्या ठिकाणी आहेत, आणि ते लाकूड जे आहे लाकूड मऊ आहे आणि त्याचा उपयोग जो आहे हा उपयोग जहाज बांधणीसाठी केला जातो. किनाऱ्यालगत जर जहाज बांधणीचा जर विकास जरूरत असेल तर त्या ठिकाणी मासेमारी व्यवसाय जो आहे हा व्यवसाय केला जातो. उदाहरणार्थ बघा आपल्या पूर्व किनारपट्टीवरती विशाखापट्टणम हे जे बंदर जे आहे भूवेष्टीत असणारे असे एक बंदर आहे, आणि त्या ठिकाणी जहाज बांधणी हा जो आपल्या भारतातला जो व्यवसाय जो आहे या व्यवसायाचा विकास झालेला आहे. वेगवेगळी स्वायत्त महामंडळे जे आहेत या महामंडळ त्या ठिकाणी स्थापना झालेली आहे, आणि त्या ठिकाणी जहाज बांधणी जो उद्योग जो आहे हा उद्योग केला जात आहे. म्हणजे हे जे सर्व घटक जे आहेत या सर्व घटकांचा परिणाम हा मासेमारीवरती होत असतो, म्हणजे आवश्यक घटक आहेत. आणि मग मासेमारी जे आहे काही ठिकाणी किनारेलगतच्या प्रदेशामध्ये केली जाते आणि खोल समुद्रामध्ये केली जाते. खोल समुद्रामध्ये केली जात असणारी जी मासेमारी जी आहे त्या मासेमारीला व्यापारी मासेमारी असं म्हटलं जातं. आणि जवळच असे उष्णकटिबंधीय काही देश आहेत, या देशांमध्ये जी काही मासेमारी केली जात आहे तिची मासेमारी जी आहे उदरनिर्वाह स्वरूपाची मासेमारी जी आहे ही मासेमारी केली जाते. म्हणजे व्यापारी तत्वावरची जी मासेमारीचा विकास जो आहे हा प्रामुख्याने समशीतोष्ण कटिबंधीय जे देश आहेत या देशांमध्ये झालेला आहे. म्हणजे काही देशांची अर्थव्यवस्था पूर्णपणे मासेमारी या व्यवसायावरतीच अवलंबून आहे. आइसलँड सारखा देश, नॉर्वे सारखा देश की त्या ठिकाणी मासेमारी व्यवसायाचा विकास हा अतिशय जास्त झालेला आहे. नॉर्वेमध्ये मासेमारी व्यवसायाचा विकास एवढा झाला की त्या ठिकाणी व्यापारी मासेमारीचा विकास हा जास्त झालेला आहे. म्हणजे आपण आर्थिक विकासाचा निर्देशांक नॉर्वेचा जर पाहिला तर जगामध्ये सर्वात जास्त आहे, आणि हा शीतकटिबंधाच्या जवळ असणारा किंवा जवळजवळ बराचसा भाग शीतकटिबंधामध्ये असणारा हा नॉर्वे हा देश आहे. पण त्या ठिकाणी जी डॉगर बँकेचं जे क्षेत्र आहे जे उत्तर समुद्रामध्ये येणार आहे त्यामध्ये त्या ठिकाणी मासेमारी हा जो व्यवसाय जो आहे या व्यवसायाचा विकास झालेला आहे. आइसलँडची अर्थव्यवस्था ही मासेमारी व्यवसायावरती अवलंबून आहे. जपानमध्ये मासेमारी व्यवसायाचा विकास जो आहे आशियाई देश आहे त्या ठिकाणी जास्त झालेला आहे. म्हणजे या घटकांची आवश्यकता ही मासेमारी व्यवसायासाठी आवश्यक असते. आता हा प्राथमिक श्रेणीचा व्यवसाय आपण पाहिलेला आहे की या घटकासाठी प्राकृतिक मानवी घटकांची आवश्यकता असते. व्यवसायाचे सुरुवातीचे स्वरूप उपजीविकेपुरते मर्यादित होते, परंतु ते सद्यस्थितीमध्ये एक महत्वाची प्राथमिक आर्थिक क्रिया होऊन किनारपट्टीच्या प्रदेशांमध्ये या व्यवसायाला अनन्य साधारण असे महत्व प्राप्त झालेले आहे. आणि या व्यवसायासाठी आवश्यक असणारे हे जे घटक जे आहेत की समुद्राचा भाग जो 200 मीटर पेक्षा कमी खोल, म्हणजे आपण मग असे बघितलं की 180 मीटर म्हणजे 100 फॅदम पर्यंत असणारा खोल समुद्र उथळ समुद्र भूखंड म्हणजे त्या ठिकाणी असेल तर त्या ठिकाणी मासेमारीचा विकास होतो. पॅसिफिक महासागरावरील चीन जवळ ओक्टस्क हे क्षेत्र की त्या ठिकाणी ओक्टस्क नावाचा शीत प्रवाह येतो, आणि ते चीन जवळ आणि जपानच्या किनाऱ्याला हा ओक्टस्क प्रवाह येतो. जे उष्ण आणि थंड सागरी प्रवाहांचा संगम विशेषतः भूखंड मंचावर होत असल्यास अशा प्रदेशात प्लवंग किंवा प्लवकांची वाढ मोठ्या प्रमाणात होते, त्यामुळे या भागात मोठ्या प्रमाणात माशांची पैदास होते. असे प्रदेश निसर्गता मासेमारीचे क्षेत्र म्हणून प्रसिद्धी येतात. उदाहरणार्थ किरोशिओ उष्ण प्रवाह व ओशिओ थंड प्रवाह जपानजवळ एकत्र येतात आणि या प्रदेशामध्ये मासेमारी व्यवसाय मोठ्या प्रमाणामध्ये चालते. ओयोशिओ किंवा त्याला ओक्टस्क असे नाव हे दिलेले आहे. मासेमारी व्यवसायावरती हे जे घटक जे आहेत जपान आणि चीन सारख्या काही देशांमध्ये मासेमारीचे पारंपरिक कौशल्य उच्च दर्जाचे आहे, त्यामुळे तेथे हा व्यवसाय जास्त वृंदिगत झालेला आहे. त्यांचे व त्या ठिकाणी पारंपरिक कौशल्य आहे, जमिनीची कमतरता, जास्त लोकसंख्या आणि प्रथिनांचा पुरवठा करणाऱ्या इतर अन्न घटकांची टंचाई यामुळे बेटे स्वरूपातील देशात मासेमारीवर अवलंबून राहावे लागते. जपान फिलिपाईन्स येथे हा व्यवसाय परंपरेने आर्थिक व्यवसाय म्हणून विकसित झाला आहे. इतर व्यवसायांची कमतरताही या व्यवसायाच्या वाढीस कारणीभूत आहे. अद्ययावत तंत्रज्ञानाच्या वापरामुळे हा व्यवसाय वाढीस लागतो. दंतूर किनारे उत्तम बंदराच्या निर्मितीस सहाय्यक ठरतात. उच्च अक्षवृत्तीय देशांमध्ये मासे हा नाशवंत पदार्थ
सहज साठवता येतो। उष्णकटिबंधामध्ये मात्र त्यासाठी शीतगृहांची सोय करावी लागते। किनारपट्टीपासून वनप्रदेश जवळ असल्यास जहाज बांधणी व्यवसायासाठी लाकूड सहज प्राप्त होते। म्हणजे या सर्व घटकांचा परिणाम या मासेमारी व्यवसायावरती झालेला आहे। आणि ज्या ज्या ठिकाणी घटक उपयुक्त आहेत, उपलब्ध आहेत, त्या ठिकाणी मासेमारी व्यवसाय जो आहे या व्यवसायाचा विकास हा झालेला आहे। आता आपण या ठिकाणी थांबूया। पुढच्या तासात आपण खणकाम हा जो व्यवसाय जो आहे मानवाचा प्राथमिक श्रेणीचा खणकाम या व्यवसायाची माहिती पाहूया।